नमस्कार, महाराष्ट्र आवाज संघर्षाचा आवाज मध्ये आपले सहर्ष स्वागत. मी वर्षा सामंत. आता नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. चौल येथे काढण्यात आली रामनवमी निमित्त आगळी वेगळी पालखी. वडगड जिल्हा परिषद मतदारसंघ लोकसभा निवडणूक 2019 पार पवार यांची जाहीर सभा. मावळ मतदारसंघाचे महाआघाडीचे उमेदवार पार पवार यांनी बेरोजगारीचा प्रश्न सोडवण्याचे दिले आश्वासन. आणि माजी खासदार डॉक्टर संजीवजी नाईक यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. दिशा न्यूज व वर्धमान संदेश या साप्ताहिकाला दिल्या डॉक्टर संजीव नाईक यांनी शुभेच्छा. सहाव्या जाहीर सभेचे आयोजन करंजाड येथील सेक्टर 4 वडघर येथे करण्यात आले होते. वडघर जिल्हा परिषद मतदारसंघ लोकसभा निवडणूक 2019 33 मावळ लोकसभा मतदारसंघाचे महाआघाडीचे अधिकृत उमेदवार पार पवार यांनी जनतेला निवडून देण्याचे आवाहन केले. सहाव्या जाहीर सभेचे वडघर येथे आयोजन करण्यात आले होते. वडगड जिल्हा परिषद मतदारसंघ लोकसभा निवडणूक 2019 राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष, RPI, साळवे गट, गवई गट, खोब्रागडे गट, स्वाभिमानी शेतकरी संघटना व मित्रपक्षाचे 33 मावळ लोकसभा मतदार संघाचे अधिकृत उमेदवार पार्थ पवार यांनी जनतेला निवडून देण्याचे आवाहन करतानाच स्थानिकांचा बेरोजगारीचा ऐरणीवर असणारा प्रश्न नक्कीच सोडवू असे आश्वासन देऊन तरुणांना विकास करण्यासाठी विचार करूनच मतदान करण्याचे सांगितले. 29 तारखेला मतदान आहे. तुम्हाला तुमचा उमेदवार निवडून आणायचा आहे. त्या दिवशी नीट विचार करून तुम्हाला सगळ्यांनी बाहेर यायचं आहे की ज्या उमेदवाराला तुम्ही निवडून आणणार आहे तो इथं काय करून आणणार आहे, काय डेव्हलपमेंट आणणार आहे, आमच्यासाठी काय चांगलं करणार आहे. आतापर्यंत जेवढे पण उमेदवार आलेत ते फक्त खोटे आश्वासन देऊन गेलेत. अर्ध्या गावांमध्ये तर फिरले पण नाही आणि जे गाव त्यांनी दत्तक घेतले त्यांचं काम पण नाही केलं. जेव्हा आपण एक गाव दत्तक घेतो त्याचा अर्थ आपण एक मुलाला म्हणजे बाळाला दत्तक घेतोय. आपण बाळ दत्तक घेतो तर आपण काळजी आपल्या घरासारखं मुलासारखं मुलीसारखं करतो. त्यांनी हे पण नाही केलं मग ते मावळचा विकास कसं करू शकतात? मावळ काय लहान मतदारसंघ नाही आहे. मावळ पिंपरी चिंचवड ते उरण खूप मोठा परिसर आहे. समाज वेगळे वेगळे आहेत, इंडस्ट्रीज वेगळे आहेत, विषय वेगळे आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला लोकांमध्ये मिसळायला लागतं, फिरायला लागतं, समजून घ्यायला लागतं विषय जे आत्तापर्यंत ह्या उमेदवारांनी आत्तापर्यंत कधीच केलं म्हणजे खासदारांनी केलंच नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतोय मित्रांनो, नीट विचार करून तुम्ही मत द्या. कारण ह्याच्या पुढे आपल्याला जर मावळचा विकास करायचा असेल आणि आजूबाजूला आपल्याला जर चांगलं डेव्हलपमेंट आणायचं असेल तर एक तरुण उमेदवार लागणारच आहे. मी आतापर्यंत सगळ्यांकडे जातोय, सगळ्यांना सांगतोय की आता मावळसाठी आपल्याला काय करायचं आहे. इन्व्हेस्टमेंट प्लॅन आहे जो मी लोकांपुढे मांडतोय. मावळमध्ये एक मावळ इन्व्हेस्टमेंट हब तयार करायचं आहे. कारण बेरोजगारी एवढी वाढली आहे इथे की आजकालच्या तरुणांना नोकरीच नाही आहे. जेवढे पण तरुण आहेत इथं ते घरी बसून आहेत. आई वडील डोक्याला हात लावून म्हणतात की अरे आपल्याला मुलांना शिक्षण दिलं आहे आपण आणि आता त्यांना नोकरी नाही आहे तर काय काय परिस्थिती झाली आपली. आपल्याला ते बदलून घ्यायचं आहे आणि हे बदलून कसं घ्यायचं की FDI आणि जेवढे पण इतर कंपनीज आहेत जे आपल्या MIDC मधनं बाहेर गेले, दुसऱ्या राज्यामध्ये गेले, त्यांना आपल्याला विश्वास द्यायचा, कॉन्फिडन्स द्यायचा आहे की आपण मावळमध्ये चांगले तिथं कंपनी उभा राहून सगळ्यांना रोजगार देऊ शकतो आणि ते सगळे रोजगार स्थानिक लोकांनाच मिळणार ह्या पद्धतीने आपण त्यांना आश्वासन देऊ शकतो की तुम्ही या इथं उघडा, तुम्हाला काय स्थानिक त्रास नाही होणार, युनियन इश्यूज नाही होणार आणि आम्ही तुम्हाला मदत करू. त्या पद्धतीने तुमचं बेरोजगारीचा विषय आजूबाजूच्या
आपल्या शहरामध्ये जाईल. दुसरा मोठा विषय आहे महागाई. आतापर्यंत कुठे पण आपण गेलो आहे तर भाव तर अजिबात नाहीये, आणि विषय तर रिअल इस्टेट प्रॉपर्टी जेवढे पण जागा आहेत रोजचं जीवन महाग झालंय. हे कशामुळे झालंय, हे झालंय कारण ह्या सरकारने कधीच आपल्याकडे एवढ्या पद्धतीने विचार करून बघितलं नाही की ह्या पद्धतीने कसे ते इकॉनॉमिक डिसिजन घेतात, नोटबंदी करतात, इकॉनॉमिक सायकल करतात, ज्या पद्धतीने यांनी देशाची आर्थिक परिस्थिती एवढी अडचणीमध्ये आणली आहे त्याच्यामुळे आपल्याला हा सगळा त्रास होतोय. मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपल्याला आता ह्या सरकारला 5 नाही 10 नाही 15-20 वर्षासाठी बाहेर काढायचं आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की माझा नावाचा प्लॅन जो तुम्हाला सांगायचा आहे, माझा नावाचा प्लॅन आहे की तुम्हाला जो सांगायचा आहे की रोजगार आणायचा जेवढा प्रयत्न करू शकतो तो मला प्रयत्न करायचा आहे. बेरोजगारीचा जो विषय आहे तो खूप वाढला आहे आणि कुठेतरी आपल्याला तो सॉल्व्ह करायचा आहे नावे इन्व्हेस्टमेंट हब थ्रू. आपल्याला दुसरा विषय आहे जो बायकांसाठी, महिलांसाठी आणि मुलांसाठी आहे. मुलांसाठी आपल्याला चिल्ड्रन्स हॉस्पिटल्स उघडायचे आहेत, डे केअर सेंटर उघडायचे आहेत. चिल्ड्रनसाठी आपल्याला जेवढे पण सुविधा द्यायचे आहेत ग्रामीण भागामध्ये तेवढे आपण घेऊ द्यायचा प्रयत्न करू जे बाकीचे ऑर्गनायझेशन्स आहेत त्याच्या माध्यमातून. इन्व्हेस्टमेंट प्लॅन आहे जो सगळ्या लोकांना बेरोजगारीवर नोकरी देणार तो एक आपण राबवायचा प्रयत्न करू.